हॅलो फ्रेंड, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल। आपल्या चॅनलवर आम्ही इतके सोपे इझी आर्ट अँड क्राफ्ट होम डेकोरेशनचे व्हिडिओ अपलोड करतो। इतकं सोपं होम डेकोरेशन करतो की तुम्ही घरी करू शकता। होम डेकोरेशन, स्कूल प्रोजेक्ट आणि प्रत्येक फंक्शननुसार आम्ही आर्ट अँड क्राफ्टचे व्हिडिओ अपलोड करतो। तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या घरचं डेकोरेशन कसं केलं आहे। तर या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला आमच्या घरचं डेकोरेशन दाखवणार आहोत। हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।